नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला तरी पोहे बनवून दाखवणार आहे। तर त्यासाठी ही पोहे घेतलेले आहेत आणि हे आपले लाल चणे रात्रभर भिजवून सकाळी बघा कुकरला 4 शिट्ट्या केलेल्या आहेत। त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर अशा पद्धतीत शिजवून घेतलेलं आहे। तर त्याचं पाणी बघा मी साईडला काढून ठेवलं होतं कारण तुम्हाला दाखवायसाठी। तर हे पाणी सुद्धा आपल्याला त्यातच वापरायचं आहे, त्यामुळे काय होते चव छान येते याला। पोहेला ना स्वच्छ नळाखाली धुवून घेऊया। पोहे बघा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आणि पूर्ण पाण्यातलं मी नितळून घेतलेलं आहे। टोप गरम करायला ठेवलाय, त्यामध्ये तेल टाकून घेऊयात। आपण तरी बनवूया। थोडंसं तेल जास्त टाकायचं, 1 ते 1.5 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन द्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि गॅस बारीक केलेला आहे। 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घ्यायचा आणि हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि ही लसूण, आलं आणि हिरवी एकच मिरची टाकलेली आहे, कुटून घेतलेलं आहे। तुम्ही पेस्ट करून जरी टाकली तरी चालेल। लसूण, आलं आणि मिरची पेस्ट टाकल्यानंतर बघा मिनिटभर परतून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे पण आपण मिनिटभर परतून देऊया। मिनिटभर परतून घेतलेलं आहे टमाटर टाकल्यानंतर आणि गॅस बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये आपल्याला हा अर्धा बटाटा बघा मी शिजवून घेतलेला आहे, त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे एकदम। तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, पण ह्याच्यामुळे काय होतं चव छान येते। 1 चमचा गरम मसाला पावडर, ह्याची पण रेसिपी टाकलेली आहे मी। अर्धा चमचा छोटा आमचूर पावडर, त्यामुळे चव छान येते, तुमच्याकडे असेल तर टाका। मिसळ मसाला 1 चमचा छोटा, तो पण असेल तर टाका, त्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे। आणि ही नुसती मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखट पण आहे। धने जिरे पावडर 1 चमचा। आता हे आपण चांगलं मिनिटभर परतून घेऊया। त्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एकसारखं सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं। परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, मी हरभरे शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, कारण ती मग काय होतं चव छान येते तशी, त्यामुळे शिजवताना पण मीठ टाकायचं। आणि हे कुकरला तुमच्या 4 शिट्ट्या घेतल्या तरी चालेल चण्यासाठी, किंवा 5 घेतल्या तरी चालेल। तुमच्या मीडियम गॅसवर मी 4 घेतलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तरी किती पाहिजे त्याप्रमाणे आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकूया। तरी कशी पातळच असावी, एवढी पातळ झाली बघा। आपण अजून थोडंसं पाणी टाकूया, कारण ह्याला चांगलं उकळून द्यायचं। जेवढं चांगलं उकळेल ना तेवढी त्याची चव छान वाटते। आता आपण ह्याला मीडियम गॅसवर उकळून देऊया। उकळी फुटलेली आहे बघा तरीला आपल्या, बघा किती मस्त अशी झालेली आहे आणि एवढी पातळ बघा। ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि मी उकळी फुटस्तवर मीडियम गॅस केला होता, एकदम बारीक गॅस करणार आहे आणि बारीक गॅसवर आपण ह्याला 10 मिनिटं असंच उकळून देऊया। तरी आपली बघा ही झालेली आहे पोह्यावर खायसाठी, किती मस्त झाली बघा, एकदम अशा पद्धतीत होते। आणि अशीच करायची, घट्ट वगैरे करायची नाही, जेवढी पातळ असेल तेवढी चव लागते बघा। आता आपण पोहे करून घेऊया। पोहे करून घेऊया त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे आणि तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं। तुम्हाला तर पोहे किती पाहिजे त्याप्रमाणे तेल टाकायचं। तेल गरम झालं की नाही गॅस बारीक करायचा। छोटा 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि कढीपत्ता चांगलं तडतडून द्यायचं आणि त्याच्यामध्ये बघा लगेच शेंगदाणे घालायचे। आपल्याला कच्चे शेंगदाणे त्याच्यावर चांगले भाजले जातील। गॅस आता मीडियम करायचा आणि शेंगदाणे चांगले भाजून द्यायचे। शेंगदाणे बघा चांगले भाजायला लागले तर बघा असे फुटायला लागतात, जरा बघून करा, अंगावर वगैरे उडेल। ह्याच्यामध्ये हिरवी मिरची अर्धी तिखटवाली आणि अर्धी बिन तिखटाची, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। त्याच्यामध्ये हळद अर्धा चमचा छोटा, थोडी मिरची आपण यात भाजून घेऊया। मिरची पण भाजतो, शेंगदाणे पण बघा चांगले भाजले गेलेले, तसे खरपूस जर भाजले का नाही त्याच्यामध्ये तर मग चांगले लागतात पोहे खायला। पोह्यामध्ये दाताखाली आले की नाही की मस्त असे लागतात। आता ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा, जरा कांदा जास्त टाकायचा, पोहे म्हटलं की नाही थोडा कांदा जास्त असावा। आणि आता कांदा आपण चांगला भाजून घेऊया। कांदा बघा भाजलेला आहे, असं भाजून घ्यायचा। आणि ह्याच्यामध्ये ना तुम्ही जर तरी पोहे करत नसेल ना, असे पोहे करत असेल तर ह्याच्यात थोडासा अर्धा चमचा साखर टाकायची, छान लागतात चवीला। मीठ चवीनुसार टाका, कारण आपण ह्याच्याबरोबर तरी घेणार आहे त्यामुळे कमीच टाका थोडंसं। कोथिंबीर, जे आपण पोहे भिजवले होते बघा किती सुट्टे सुट्टे मोकळे मोकळे झालेले आहेत बघा, अशा पद्धतीने पोहे सगळे टाकून घेतले ते। आता हे मिक्स करून घ्यावं। 200 ग्रॅम पोहे इथे 200 ते 250 ग्रॅम असतील, मी एकदम आणते त्यामुळे काही एवढं हे नाही। तुमची किती माणसं असतात त्याप्रमाणे तुम्ही करा। तरी हे 5 माणसापुरतं बनवलेलं आहे। एकसारखं बघा हलवून 5 ते 7 मिनिट झालेले आहेत, मीडियम गॅसवर परतून घेतलेले आहे। जेवढे पोहे चांगले परता येतील ना तेवढे परतायचे, म्हणजे मस्त असे लागतात। आता ह्याच्यावरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया।
एक नंबर चवीला लागतात. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करत जा बरं का. तुम्ही लोक कमेंट करायला विसरता. आणि इंस्टाग्रामवर असेल ना तर तुम्ही काय काय रेसिपी माझ्या बनवताय त्याचे फोटो पाठवा. तुम्ही तुमच्या घरात तुमच्यासाठी काय वेगळं काय बनवत असेल तर त्याचे पण तुम्ही मला फोटो टाकत जा. पोहे झालेले आहेत, आता आपण खाली उतरून घेऊया आणि तरी गरम करून घेऊया, कारण पोहे करस तर आपली तरीना थंड झालेली आहे. तरी गरम झालेली आहे बघा, कसा कट आला एकदम मस्त असा. प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये बघा पोहे काढून घेते. पोह्यावरती आपण ह्याच्यामध्ये शेव टाकायची. एक नंबर लागते बरं का. करा हे. बारीक कापलेला कांदा आणि कोथिंबीर, ही तरीची वाटी, लिंबू आणि आपण ह्याच्यावर आता थोडीशी तरी टाकून घेऊया आणि मस्तपैकी तरी घेत चमच्यानं खायची. एक नंबर लागते. तुम्ही रेसिपी करून बघा. रेसिपी बघितली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.